नमस्कार गाववाल्यांनो, मी संजना भोगले। आज माझ्या दोन्ही मुलांचो वाढदिवस असा। माझी मुलगी 10 वर्षांची झाली आणि मुलगे 3 वर्षांचे झाले। आज दोघांचेही एकाच दिवशी वाढदिवस असतात। आज त्यांच्या वाढदिवसाचा सेलिब्रेशन आम्ही एकदम साध्या पद्धतीने घरातल्या घरात केक आणून केलं। त्याचा व्हिडिओ मी आज पोस्ट केलाय, बघा तुमका आवडता काय।